नमस्कार. मी सुजाता देवरे, साक्री, महाराष्ट्र. आजचा माझा विषय आहे सूर्यनमस्कार सर्वांग सुंदर व्यायाम. आधुनिक विज्ञान युगात आजचा तरुण वर्ग जिमकडे वळला आहे, पण आपल्या भारतीय वैदिक संस्कृतीने सांगितलेला सूर्यनमस्काराकडे पाठ फिरवतो. आपल्या ऋषीमुनींनी फार 5000 वर्षापूर्वीपासून सूर्यनमस्कार सांगितलेला आहे, पण आजचा तरुण त्याकडे तो पाठ फिरवतो का? तर कदाचित आपणच त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यात किंवा भारतात कुटुंबात घराघरात पोहोचवण्यात आपण कमी पडलो. तर आज मी त्यासाठी सूर्यनमस्काराचे महत्त्व विशद करणार आहे आणि मी खारीचा वाटा घेत आहे. तर विद्यार्थी आणि तरुण वर्गाच्या दृष्टीने विचार केला तर सूर्यनमस्कार हा सर्वांग सुंदर व्यायाम आहे. का? तर तरुणांनी दररोज 12 सूर्यनमस्कार करण्याची सवय केली तर ते जिमप्रमाणे आपले शरीर बळकट, सदृढ आणि निकोप करू शकतात. फक्त सातत्य हवे आणि त्यांनी दररोज सवय करून घ्यावी. असं म्हणतात, सवय ही आधी आपल्याला स्वतः विकसित करावी लागते, मग ती सवय आपला विकास करते. बघा, सवय जर आपण आधी विकसित करायची स्वतःहून, ती दररोज आपण सूर्यनमस्कार 12 करण्याची सवय करायची आणि सवय पुन्हा आपल्याला पुन्हा विकसित करते. ते कसं? तर दररोज 12 सूर्यनमस्कार विद्यार्थ्याने किंवा तरुण वर्गाने नियमित केला तर ते सदृढ बनू शकतात. सूर्यनमस्कारात 12 कृती येतात किंवा 12 आसन येतात. त्यायोगे शरीराच्या प्रत्येक अवयवाला हालचाल मिळते आणि आपला व्यायाम होतो. त्याचप्रमाणे सूर्यनमस्कार करताना 12 सूर्याची नावे घेत असतो. फॉर एक्झाम्पल, ओम सूर्याय नमः. प्रत्येक असे संस्कृतमध्ये 12 सूर्याची नावं घेत असतो आपण. तर 12 सूर्यनमस्काराची नावं घेत असतो, त्याचाही मनावर एक सकारात्मक परिणाम होतो. तर सूर्यनमस्कार करताना आपल्या मानवी मनावर, शरीरावर, अवयवावर तर परिणाम होतच असतो, पण या 12 सूर्यनमस्काराची नावे घेतल्यामुळे एक सकारात्मक परिणाम मनावर होत असतो. सकारात्मक परिणाम होत असल्यामुळे मन शांत होत असतं. शांत मनच चांगला निर्णय घेऊ शकतो. हे बघा, जर मन विचलित असलं तर विद्यार्थी योग्य किंवा तरुण वर्ग योग्य निर्णय घेऊ शकत नाही. मग सूर्यनमस्कार दररोज केल्यामुळे 12 कमीत कमी केलेच पाहिजे. त्याच्याहून कमीत कमी 12, त्याच्याहून पुढे पण आपण करू शकतो, पण कमीत कमी दररोज 12 केलेच पाहिजे. 12 केल्यामुळे किंवा त्याच्याहून जास्त केल्यामुळे आपलं शरीर बळकट होईल आणि मन शांत असल्यामुळे विद्यार्थी छान निर्णय घेऊ शकतो. मन शांत असलं, एकदम स्थिर असलं तरच विद्यार्थी योग्य निर्णय घेऊ शकतो आणि ते आजचा विद्यार्थी किंवा आजचा तरुण वर्गच उद्याचा भारताचा नागरिक आहे आणि त्याने योग्य निर्णय घेतला तर स्वतःचा विकास करू शकतो. विचलित मन हे योग्य निर्णय घेऊ शकत नाही. तर योगा, सूर्यनमस्कार, प्राणायामाने आपण मन स्थिर आणि शांत करू शकतो. विद्यार्थी आपला IQ, EQ, बुद्ध्यांक, भावनांक सुद्धा वाढू शकतो आणि हे योग्य जर असले तर निर्णय क्षमता चुकीची होऊ शकत नाही. योगाचे एवढे महत्त्व मी विशद करते. धन्यवाद. आता करून दाखवते. स्टार्ट. मॅम बोला.